रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेली यांनी रखडलेल्या मल्टी स्पेशालिटीच्या प्रश्नांवरून शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना घरचा आहेर दिलाय। सावंतवाडी सारख्या मोठ्या शहरात या गोष्टी होणं आवश्यक होत्या, त्या झालेल्या नाहीयेत, त्याचा स्पीड तेवढा नाहीये, त्यामुळे सावंतवाडीसाठी वेगळं काहीतरी करावं ही भाजपची इच्छा आहे, त्या दृष्टीनं आमचे प्रयत्न आहेत। आगामी निवडणुकात सावंतवाडी 100% भाजपची भूमिका आहे असं मत तेलींनी व्यक्त केलंय। जबाबदारी आहे की सगळ्या पक्षाच्या लोकप्रतिनिधींना एकत्र बोलून जर एखादा निर्णय मोठा घ्यायचा आहे, पाणीपट्टी वाढवायची आहे, घरपट्टी वाढवायची, जे काय असेल चर्चा करून जर केली असती तर कोणाची हरकत नव्हती। पण आता एकादरीशाहीपणे जी काय आता घरपट्टी वाढवली, पाणीपट्टी वाढवली, लोकांमध्ये तीव्र नाराजी आहे आणि म्हणूनच मी आता स्वतः त्यांच्याशी बोललोय। आता ते त्याच्यावर काय स्पष्टीकरण देतात ते आता मला थोड्या वेळाने समजेल। नसेल तर माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे विषय नेऊन त्याला स्थगिती कशी मिळेल हा प्रयत्न आज भारतीय जनता पक्षाने त्या ठिकाणी करतो। मल्टी स्पेशालिटीचा विषय मगाशी आला, गेली 3 वर्ष भूमिपूजन झाल्यानंतर वीट सुद्धा लागली नाहीये, तर आपल्या माध्यमातून हा प्रश्न सोडवण्यासाठी कसा पुढाकार घेणार आहात? आणि जे हॉस्पिटल आहे त्याच्यात मंजूर पदापैकी निम्मी पदही रिक्त आहेत, त्या ठिकाणी तुम्ही जसं मगाशी म्हटलं लोकांना बांबोळीवरच अवलंबून राहावं लागतंय, तर त्या दृष्टीने तुमचा कसा पुढाकार असेल? प्रश्न एवढाच आहे की हे सगळं प्रलंबित का राहतं याचा जनतेने पण विचार करायला पाहिजे। आपण या सगळ्यामध्ये गेली एवढी वर्ष 3-3, 4-4 वर्ष जर शासन 35-35 कोटी रुपये देत आहे आणि ते पैसे परत जातात, आपण सांगितलेल्या गोष्टी होत नाहीत, तर का होत नाहीत याचा आत्मपरीक्षण सगळ्यांनीच या ठिकाणी करणं गरजेचं आहे। आणि म्हणून भारतीय जनता पक्षाने आम्ही एक गोष्ट त्या ठिकाणी करणार आहोत की इथं वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत त्या सगळ्या संस्था असतील, वेगवेगळ्या संघटना असतील, वकील संघटना आहे, व्यापारी संघटना आहे, रिक्षा संघटना आहे, आपली संघटना पत्रकारांची असेल, सामाजिक वेगळ्या संस्था आहेत, त्या सगळ्या संस्थांना बोलून काय सावंतवाडीचे पुढच्या ज्या काही गोष्टी करायच्या आहेत, तलावाचे सुशोभीकरण असेल, अनेक गोष्टी ज्या आपल्याला करायच्या असतील, मल्टीपर्पज हॉस्पिटलचं काय करायचं या संदर्भात चर्चा करून जनतेबरोबर तालुक्यातली जनता असेल वेगळ्या पक्षाची त्यांच्याशी पण बरोबर बोलून या सगळ्या गोष्टीचा निर्णय भारतीय जनता पक्ष निश्चितपणे आता या ठिकाणी टाइम बाउंड प्रोग्राममध्ये करेल। नक्की तिथले स्थानिक आमदार, शिक्षण मंत्री हे विकास करण्यात किंवा या सगळ्या गोष्टी करण्यात कमी पडतायत का कुठे? मी या गोष्टीवर बोलणं उचित होणार नाही, परंतु एक गोष्ट 100% आहे की भूमिपूजन झाल्यानंतर 3-3 वर्ष लागावी, याची कारणं पण या ठिकाणी शोधावी लागतील। आज ज्या पद्धतीने बाकीचा भाग डेव्हलप होतोय त्या पद्धतीने सावंतवाडी पण व्हायला पाहिजे। मी काय त्यांच्यावर टीका टिप्पणी करणार नाही, कारण शेवटी एका सरकारमध्ये ते आहेत, परंतु हे सगळं मला विचारण्यापेक्षा त्यांच्याशीच बोलायला पाहिजे। त्यांनी जे काही मी काय प्रॉमिस केलेलं नाही, मी भूमिपूजन केलेलं नाही, मी आमदार नाही किंवा मी मंत्री नाही, तर ह्या प्रश्नाची उत्तरं तेच देऊ शकतात। मी कसं देणार आहे की त्यांनी आता भूमिपूजन केलं त्याच्या त्यांच्या अडचणी काय आहेत की तेच सांगू शकतील, त्याच्यावर त्यांच्याशीच बोललेलं आपण बरं होईल। पण एक मी ह्या जिल्ह्यातला नागरिक म्हणून ज्या गोष्टी मला दिसतात की सावंतवाडी सारख्या एवढ्या मोठ्या शहरात ह्या गोष्टी आवश्यक आहेत त्या पद्धतीने झालेल्या नाहीत की त्या व्हायला पाहिजे होते, त्याचं स्पीड तेवढ्या प्रमाणात नाही आणि म्हणून सावंतवाडीसाठी वेगळं काहीतरी करावं ही भारतीय जनता पक्षाची इच्छा आहे। कारण भारतीय जनता पक्षाच्या कमळ निशाण्यावर आज इथला नगराध्यक्ष निवडून आलेला आहे, आमचे 10 नगरसेवक आहेत आणि म्हणून भारतीय जनता पक्षाच्या वतीने शहरासाठी शहरातल्या लोकांच्या ज्या अपेक्षा असतील त्या पूर्ण करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न आम्ही सगळी मंडळी लोकांना विश्वास घेऊन करणार। नक्कीच तुमचा जो आज विषय होता तो प्रशासकाचा होता। गेली 1.5 वर्ष पाहतोय आपण की अंकुश नाहीये, लोकप्रतिनिधी नसल्यामुळे मनमानी कारभार चाललाय। आगामी काळात निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, येत्या काळामध्ये भाजप म्हणून स्वबळावर आपण शहरात सामोरे जाणार आहात की युतीने सामोरे जाणार? आज भारतीय जनता पक्षाची भूमिका एकच आहे की 100% भाजप। आम्ही हे सगळं करत असताना शेवटी पार्टीचे हायकमांड जो निर्णय देतील, आम्ही प्रयत्न आमचे असे असणार, जसं ग्रामपंचायतीमध्ये आम्ही घवघवीत यश मिळवलं, ते आम्ही काय कोणाची त्यावेळी हे झालं नाही, पण सगळ्या लोकांनी आम्हाला पाठिंबा दिला। आज इकडे सुद्धा 3 नगरपालिका आमचे प्रयत्न ते राहतील, पण अंतिम निर्णय जो आहे तो अंतिम निर्णय
आमचे प्रांताध्यक्ष, आमचे आदरणीय देवेंद्रजी राणे साहेब ही सगळी एकत्र बसून निर्णय घेतील, तो निर्णय आम्ही मान्य करू. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.